ऐक ना, उद्या मी गावाला येतोय. गावात एखादं हॉटेल असेल तर सांग ना. ते गावच्या जमिनीचा सौदा करायचा आहे. हो, गावात आहे एक हॉटेल. ये तू. अरे, आलास? चल घरी चल. 2 घोट चहा तरी पी. ऐक ना, आता घरी वगैरे नको. मी डायरेक्ट हॉटेलवरच जातो. मला तो पत्ता दे. लय दमलो यार. लय ट्रेनला गर्दी होती. मी काय बोलतोय? अरे राहतं घर पण विकलंस तू. आता तो जमिनीचा एक तुकडा राहिलाय तो तरी राहू दे. येणाऱ्या तुझ्या पुढच्या पिढीला गावचं गाव पण काय असतं ते तरी समजू दे. अरे ही हायती जागा विकशील ना तर तुझं गावातलं अस्तित्व पण संपून जाईल रे. अरे एकतर माझ्या गावात कोण नव्हतं आणि यायचो फक्त शिमगा आणि गणपतीला. या 2 दिवसासाठी काय घर ठेवायचं होतं, त्यामुळे टाकलं विकून. आणि आता ती जमीन आहे ती पण विकून टाकतो आणि मुंबईत काहीतरी घेतो. आणि तसं पण सगळंच मुंबईला मिळतं रे. काय भेटतं रे त्या मुंबईत? अरे आंबा, काजू. अरे तुम्ही वटपौर्णिमेला फणस घेता त्या भैयाकडून. तो आणतो तरी कुठून? गावाकडूनच ना. अरे गावाकडून घेऊन तो मुंबईला नेऊन तुम्हालाच विकतोय. मी सांगतो ते ऐक. नको विकू ती जागा. अरे यार तू नको डोकं खाऊ. त्या हॉटेलचा दे पत्ता. याला ते जमिनीचा सौदा करून निघायचा पण आहे मला मुंबईला. जाऊ दे. तू नाही ऐकणार. हे घे. सोपा आहे ना ॲड्रेस? हो सोपं आहे आणि तुला माहीत पण आहे. जे राहतं घर विकलंस ना त्याच जागेत आज हॉटेल आहे. राहा आता स्वतःच्याच जागेत पैसे देऊ.